होय तर गे बाई आटपला एकदा ह्या पावसान काय थारो दिल्या न्हू सगळ्याचो सत्यानाश केल्या तर लायतना पावस नाही लेट झालो आता कापूक घेतली दसऱ्याक तर पावस माराक लागलो 15 दिवस लागलो भाताचो टाइम गेलो कापूचो केकडी कापलेली तर भात दाणो बरो गावतलोच तो आता कापताना सगळी कणशी कुणग्यात घळली म्हणून असं लेट झालो आता झाला काय दिवाळीत दिवाळीत कापून घातला आणि आता हाडूच्या टायमाक आता हाडू मळणी घालतले तर ह्यो पावस लागलो आता शेती बाय परवडणार नाही हत्ती पाळण्यासारखा झाला आहे शेती सगळा उन्हात तसा मजुरी ताट आता काची ट्रॅक्टर लायलो तर ट्रॅक्टर महाग मसनान कापला तर मशीन महाग करतले काय मुनगे कपडे असत न मराचा लागतं ना तर शेती करून काही एक फायदो नाही असल्याला घालू आया आणि जर खाऊच्या जेव्हा कापूच्या हातात तोंडा घेता शेती तेव्हा असोही दिवस होता काय करतलं सगळी सांगतात शेती करू नको पूण केल्लो जीव आमचो आशा येता ती कुणगो कपरो साणूक जीवार येता आजा पंजाची जमीन ताकतले काय शीज आणि या वर्सा कुणग्यात नाही गेले तर पुढल्या वर्षात या पाय ठेवू नको सगळा मातताला उन्हांत आशेक करूचा लागला आता का पहिल्या का घोपाने रावला नाही तेव्हा कशी 4 माणसं असत घरात आता घरातली काय सांगतात तुका हवं असावा तियात कर आणि तियात काय तर मर त्याच्यात पुन्हा सर असं आपल्या हालत जातात कोणाक बघूक जाशीत कामेऱ्यांका पैसो खूप लागता कामेऱ्यांका आणि त्या कामेऱ्यांका दितलं त्या ट्रॅक्टराक दितलं त्या खताक घालतलं काय म्हाका सांगा ह्या करतलं इतके घालतलू 5000 आणि भात येताला 2000चा काय म्हणतात तो उण्याचो माल गुण्याक तसली गत झाली आली अवनू लावणीच्या टायमाक बरोबर पाऊस गेलो उन्हासर लावणी लेट झाली उन्हासर भाता पिकाक लेट झाली ऐन पावसाक भाताक पाऊस होय तो पाऊस लागलोच नाही होय तसं उन्हासर ती भाता येदी रवली आणि आता पिकान कापूची झाली ना तर परत पाऊस येलो ऐन दिवाळीच्या आधी ती कापूक गाव होय ती पिकान शाप त्याची कणशी घळली कणशी पडलेली भाता दिसताना काय जीव चुरचुरता बघून तो सोन्यासारख्या भात इतके मरमर मेलू 3-4 महिने आणि केल्लाला असा हातात तोंडाक खाऊच्या टायमाक असा जमनीर पडला म्हाका जीव बाई चुरचुरता अशी कणशी येचूची लागली वायत कसा माहिती भातान पावस वळलो आणि लेट झाला भाता कापू लेट झाल्यामुळे जास्त पिकली आणि ती कणशी घळाक लागली कापू पागला तर सगळ्यांचा इला एकदम कापतले काय सांगा आणि कोण कोणाकडे मत्तीक जातलो बिन 2 माणसा माझा कापतले काय तुझ्याकडे जातले पुन्हा सरता कापू काही लेट झाला आणि हे का मजुरी बाई आता परवडणार नाही 500-400 रुपये दिवसाक ह्यांका दिसर काय कापतले सांगा त्याच्या हातात काय गावतले आणि ह्यांका काढतले मसना लायली तरी त्याचा ताट आणि कापूच्या टायमाक असो ह्यो पावस पुन्हा असं त्या केल्लेल्याचो घरात हाडीसर इदवा झाला आणि हाली बाई काय ते जळू येले म्हळ्यात त्यांच्यानी नको पुरे जीव केल्यानी काय असे पायाक लागतना आणि रगार वडतात कसा जीव मुठीत धरून बाई त्या कुणग्यात उतराचा लागता असले हाल असं दाखवतात शेतकऱ्याच्या ह्याच्या मैदा तुमका सांगतोय आधी ना लोक ह्याच्याकडे 4-4 कोपरे मागत कोणाक 4 कोपरे म्हणजे असलेले सुद्धा पुरत नाही लोकांची खंडा घेऊन करत माका तुझे दी तुका तुझे दी आता कोणाक सांगशीत माझे बाबा 4 फडा कर तरी लोक नको म्हणतात करतो लोक आणि त्याका खंडाक घालतो लोक असली सध्या गत झाली असा हो परवडणार नाही शेती असला करून आता माका नाही दिसता पुढच्या वर्षांनी पुढे कोणी शेती करीत होणार भात शेती बाकी कसली शेती म्हणा परवडणार नाही तर करतो लोक काय माका सांगा आता हळूहळू शेती पडसार रवतली असले हे झाला कारण काय काय गावनात नाही तर लोकांचा दोष नाही लोकांका करूची हौस असावं पण सगळी मेहनत पाण्यात लोक आता हिशोब काय घालतात माहिती कामेऱ्यांका 500 समजा 2000 धरा त्या हे का खताक घाले 2000 5-6 हजार अशा शेतीक घालीस त्या 5000चे तांदूळ हाडून खालो तर सोपाचो नाही खावत ह्यो हिशोब घालतात हाली लोक तेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा औषधी वापाची कुणग्यात वावरू शेती करू भात कापूक म्हणा तरू ओलाक म्हणा आताची पोरां नाही उतारणार त्यांना सांगशात तर काय सांगतले तुम्ही लायलंय तुका सांगलेले करू नको आता व्हाय तर कर ते तडे अशीच बसतले कर तुम्हीच काय आडायल्यात तुम्ही करा त्यांचाही चुकीचा नाही हो शेतीत काय गावणार नाही उलट आमच्या जीवाचे हाल अडे मरणाचे तुमका सांगतोय ते भात कापणा निमरात रवणा काय सोप्या नाही असा मरणाची निमरा लागतं त्याच्यात दिवसभर भाता कापू होई त्या टकले बसून हळू वाया बाणात ताकद गोपान नाही तर तुमची कसली शेती बाबा कर कोणाक ह्या होऊची नाही ती कोणाच्या असली आताशी शेती करणं सोप्या काम नाही असा त्याच्यासाठी माणूस कडक लागता त्याचा खानापिना कडक लागता दंपार अख्खो दिवस कुणग्यात काढू होय ते कवळे काढू होय चिखलातलो
ताकद होई तर तुमची शेती करू ते भाताचे ह्या उचलून घरापर्यंत हाडू होई सोप्या काम नाही का ताकदीचो माणूस होयो आजकाल खंय ताकद रवली कोणात आणि पुढे पुढे तर अजून या कठीण होताला काय असता आशेक करूचा लागता आपलं कुणगो कोपरा असा पडसार रवतलो उन्हान जीव असो असो जाता आणि काय असता वरास बसण सुद्धा येतात आपला केल्ला असला का सत्तेन उचलला आणि घातला पाहुण्या सोयऱ्या येतात त्याका उचलून हात उचलून दिवक गावता घरातला केल्ला असला काय हुनान ती शेती करूची लागता आता पुढल्या वर्षा नाही करूचू अवनू केला तितक्या पुरे असा दर वर्ष म्हणतो पण तो केल्लो जीव आशेचो हुनान 4 फडा लाही तू काय कोणचा कामेरीपणा करून ह्याच्या पाया पड त्याच्या पाया पाड करून घेतो पुन ऐन टायम कापूचं येता मग घरात हाडूच ये तेव्हा पाऊस तरी लागता नाही तर असं काहीतरी होता आणि त्याचा विध्वास होता हुनान जीव चुरचुरता नाही तर शेती कोणाक नको झाली आपली आम्ही शेतकरी माणसा आमका आपले कुणगी असे पडसारवलेले बघवत नाही मग जीव कसं तरी होता आमचा आणि शेती करणं काय सोप्या नाही होय 17 या बसतात म्हाका सांगा तर रुव लावू होयो 4 महिने त्याका जाऊन बघू होया त्याच्यावर खता मारू होई टायमार मग ती भाता कापू होई कापल्यानंतर ती हाडू होई घराकडे त्याची मळणी घालू होई त्याचा वाऱ्या करू वया 17 या बसत हे नुसतं काय शेती म्हणान तोंडात म्हटली म्हणान झालं नाही काय 17 मार त्याच्यात मेला तर त्या काहीतरी गावताला नुसती शेती म्हणा मग त्या केल्ल्याला भात दिसता पण ही मेहनत कोणाक दिसणार नाही आणि बोल करताना पाऊस पाणी व्यवस्थित लागला तर ती शेती नाही आता त्याचं सगळ्याचो सत्यानाश शेती तोंडान हुना गेली तुमका सांगता या निमरात दिवसभर रवला काय 3 साना बरोबर टकला बिकला सगळा दुखता हातापायाक नुसती फोडाफोडी लागता याक पेणूक घेतला मा काय टकला बिकला काय जाता ना तर कोणाक सांगान उपयोग नाही आणि खंय सांगला तर म्हणटली करताय मा आणि वरती सांगताय की त्या असले गत असत म्हणा आपले भोग असत ते आपण केला उन्हांता मराक झाला तरी त्याच्यात करावं आहे सोडून कोणाक सांगान कोणाक पटाचा नाही मायच बाहेर पडला तर तुमका कलकलूक जाता तुम्ही विचार करा तो शेतकरी 12 वाजासं सबंद दिवस कुणग्या दळण भात कसो कापता असतो काय त्याची अवस्था झाली असतली शेतीचे योग महिनो जर बाहेर पडशात ना तर तुमचा काळा जाऊक जाता नुसता करपाक जाता नुसता म्हणतात हा भाण्यार उजळी आणि तोंडार काजळी तशी गत असा ही छाप तुम्ही ओळखायचे नाही असं तोंडात जातात आमची नुसतं जीव कलकलता पाणी पिऊन नुसते सोस लागतात आणि घराकडे येल्या काय जग नको आणि पाणी नको खैते ढुकलांचा वाटता अशी हालत होता जोता परवडत नाही जोत 4-2 बैल असले तर त्यांना वरसभर पोटाक त्यांच्या घालवाया म्हणून आजकाल बैल कमी झाले ट्रॅक्टरवाल्याच्या हातापाया पडायचं लागता ते ट्रॅक्टरवाल्या काय थोडे पैसे होय तासाचे घेतले 700-800 रुपये किचून दिवचे सांगा बरं त्यांना आसान पैसे दुसरा ते ऐकणार नाही त्यांच्या हाती पाया पडायचा लागता खाताक तितको पैसो होतो होय कामेऱ्यांका तसो आता काय ती कापूक म्हणाले एक माणूस जाऊन तुम्ही कितके महिनोभर कापतले नाही जमाचा म्हणून ती कामेरे बघूचे लागतात नाही तर त्यांना जोग घालू वाया खाऊक घालू वाया म्हणून असं कितको खर्च सांगा म्हाका जाता गेल्या वर्षी तुमका सांगतं पावसानं लावक दिल्या सगळा व्यवस्थित भात पिकलेला पण कापूच्या टायमाक धो जो कोसळलो मा त्यांनी दिगे धरती थारो देऊक नाही सगळी कणशी मा पाण्यात लागली त्याका कोंब इल्लेले म्हाका सांगा असा मेहनत करून पिकवलेला जर त्याका पाण्यात पडलेला बघून कितक्या मावसाचा मन ह्या जाताला अवनू कापूक व्यवस्थित दिल्यात पण आता मळूक दिना नाही नुसतं लागता संध्याकाळ झालो का घडघडता ह्याच्यात कसा माणसान जगाचा आणि कशी शेती शेतकऱ्याने हा करूचा ना त्यात काय कळणार नाही दिवसेंदिवस ना शेती करणं कठीण होत चालला असा शेती करणारी माणसं असं पण जी परिस्थिती असा ना ती कठीण होत चालली आहे त्याच्यामुळे माणसं शेतीपासून लांब पळतात आणि त्याच्यामुळे पडसार जमिनी होत चालल्यात आणि ह्या जा असा ना तर मार्ग असा फुडल्या एका कारण सगळ्यांनी जर शेती सोडली तर खाताली काय म्हाका सांगा कोणीतरी पिकायला तर कोणाक तरी खाऊक गावताला ना पुन्हा ह्याच्यावर काहीतरी उपाय तरी होवयो म्हाका दिसता ही आमची अशी पिढी असा ना ती शेवटची पिढी असा शेती करणारी ह्याच्या पुढे कोण कुणग्यात उतरात खपान असा उगत पिकत असा म्हाका तर वाटणार नाही कारण आमकात आमचे हाल नको झाले आहेत आता पुढचे तरी काय करतले आजकालच्या पोरांका आवाज बापूच सांगता आम्ही जशी मरमर शेतात मेलू पोटी फुटान कामा केली तशी तुम्ही करू नको बाबा तुम्ही उठा आणि कामा धंद्याक जाया ह्या चित्र काहीतरी बदला व्हाया काहीतरी शेती करणं सोप्या होवया तरच ती पोरा शेतीकडे वळतली आणि शेती करतली आणि औषध पैसे सांगतले की आमचं बाबा कुणगोती कस आणि ते शेती कर आणि ह्या आजकाल होताला दिसणार नाही आणि उलटा होता असा काही कसा होताला आता ते देवाकच माहिती तर गाववाल्यानो यो व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी नाही होतो तर मी
जा बघलंय ह्या 2 महिन्यात ह्या भात शेतीच्या काळात जा मी बघलंय, जा आजूबाजूक जा लोक बोलतात त्या मी तुमच्याकडे मांडूचो प्रयत्न केला असा. मी ह्याच बघलंय की आज दिवसेंदिवस शेती करणं खूप कठीण होत चाललं आणि जा आपण घालतो त्याच्यापेक्षा म्हणजे घरात येणाऱ्या उत्पन्न खूप कमी झालं आणि त्याच्यामुळे शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललो आणि शेतीकडे लोकांचा कल म्हणा किंवा शेती करूची जी क्षेत्र होता तर कमी होत चालला, पडसार होत चालला. ह्याच्या मागची कारणं खूप असत. कारण आपण कसं असतं की आपण समजा 1 किलो घातलं तर आपण त्याच्यातनं 5 किलो तरी अपेक्षित असतं येणं, तर आता होणार नाही आणि त्याच्यामागे जो खर्च आहे ना तो खूप होत चालला. तर कुठेतरी पावसा म्हणा, पावसाचं तर वर्षभर हल्ली पाऊस असतात त्याच्यामुळे सगळ्याचीच वाढ लागतात. आता ह्या पावसाचा दोष पण नाही असा आणि शेतकऱ्यांचा दोष नाही असा. दोष असा त्या विकासाच्या मागे धावणाऱ्या लोकांचा, कारण त्यांच्यानी जी ही सगळं निसर्गाच्या जीवावर उठले त्याच्यामुळे सगळं बदलत चाललं आणि ह्याचो दुष्परिणाम हे शेतकऱ्यावर होतात. आणि तुमका माहिती आहे शेतकरी जगलो तर आपण जगतो. त्याच्यामुळे काय असं की आपले जे नेते असतात त्यांच्यानी आपल्या 7 पिढे खातील बसन खातील इतक्या कमावून ठेवला. ते 7 पिढे त्यांचे बसन खाऊक ना, पुढचे जे 7 पिढे बसन खाऊक तरी अन्न होय आणि त्या अन्न आता शेतकरीच पिकवतले. म्हणान तरी निदान आपल्या पुढच्या 7व्या पिढ्यांका खाऊक मिळावा म्हणान तरी त्यांच्यानी शेतकऱ्याकडे बघा. आणि ही काळाची गरज आहे की तुम्ही शेतकऱ्यापर्यंत सुविधा पोचवणं, शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवणं आणि खरंच तुम्ही उतरणं ह्या तुम्ही खुर्चीर बसान किंवा तुमचे AC ऑफिसमध्ये बसान तुमका हे प्रॉब्लेम नाही दिसायचे. त्याच्यासाठी तुम्ही शेतीसाठी काहीतरी करा, शेती सेवक निवडा, जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स, शेतकरी का शेती करत नाही हे प्रॉब्लेम्स तुमच्यापर्यंत पोचले आणि तुम्ही त्याच्यावर सोल्युशन काढाल. आणि ही खूप काळाची गरज आहे. कारण आत्ता हे गोष्टी मी बघितलं आहे असं की शेती खूप कमी लोक करतात आणि जी करतात ती पण खूप नाराज आहेत. आता करतात म्हणजे काय स्वतःची जमीन असा म्हणून करतात, त्याच्यातला फायदा खूप कमी होता आणि त्याच्यामुळे शेतीकडनं लोक खूप पाठ फिरवणं होत चालला. आणि असाच होत चालला की नाही ही आता पुरे शेती. आणि त्यांच्या मुलं पण सांगतात की बस तुम्ही आता शेती करता नाही आम्ही हे करतो, पण शेतीच नाही केला तर तुम्ही खातालात तरी काय. कुठेतरी कृषी विद्यापीठा किंवा नवीन तंत्रज्ञान म्हणा किंवा काही गोष्टी सोप्या होतील. खूप मेहनत करूची लागतात, खूप मेहनत म्हणजे तुम्ही विचार करा 4-5 कुणगे कापलेली ही भात्या डोक्यावरनं घरी आणणं 2-2 माणसं हे खूप कठीण असं काम. आणि त्या मशीनची जोडणे आणणं पण त्यांना परवडत नाही कारण त्याचा खर्च खूप असा. म्हणून कुठेतरी त्यांचे हे प्रॉब्लेम्स तुम्ही सोडवणं गरजेचं, कारण तुमचा पोट त्यांच्यामुळे भरताला. ते असत करतात आपल्या जीवाची ह्याची हाल करून शेती करतात. ह्या कुठेतरी चित्र बदलावं, कारण शेतकरी जगलो तर आपण जगतलो आणि शेती ही आपल्या देशाचं मूळ कणो असा आणि तो कणो जर ताट रवलो तर तुमची पोटा भरतली आहे आणि त्याचो कणो ताट करूक तुमका काही ना काही करू आया. आज तुम्ही जे लुटू उठला था ना सगळ्यांच्या जीवावर उठला त्याचे हे परिणाम आहे ना शेतकऱ्यांका गरीब लोकांका भोगूचे लागतात. आज जर शेतीतनं त्यांना फायदो झालो तर आज ते खूप तुमचा पण विकास होतो आणि त्यांचं पण होतो. म्हणून सांगतोय फक्त 7 पिढे लागतील एवढा लुटून तुमची घरा भरू नका पैशाने. शेतकऱ्यांका जगवा, तो जगलो तर तुम्ही जगतालात आणि मुळात त्यांचे प्रॉब्लेम्स सोडवूक जे काहीतरी त्यांच्यासाठी उपाययोजना करा. कारण खूप लोकांना पाणी गेलेला खूप म्हणजे मी बघितलं प्रत्येकाची जी हालत आहे ना प्रत्येक घरातली शेती करताना नको वाटतं. अक्षरशः 2-2 माणसं अक्षरशः ते दिवसभर तिथे राबतात. त्यांची ते 2 माणसांना खरं तर ते 4-4 माणसाचं काम करतात आणि खूप कठीण हा परिस्थिती त्यांच्या घरातली शेती करणाऱ्यांची. शेती आजकाल हत्ती पोचण्यासारखं झालेलं असं की त्यांची ऐपत नाही आणि ते हत्ती पोचतात असं झालेलं. कुठेतरी त्यांच्यावरचं भाल हलका होयो आणि तो तुम्हीच करताल्यात. कारण इथे तिथे नको तिथे पैसे घालण्यापेक्षा तो शेतीकडे वळवा आणि शेतीवर लक्ष द्या. हीच तुमका कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.